David and his men were running away from him, and he hid somewhere here because here some water fountain is available. सावला मारू सुल्तान है सावला से सुल्तान लगे हेल्प करचे दावी दाख सुकोन राव गाने पर इवन ताने समझे बापे मग मारू सुट्टे असा दाव ते तर साइन सांगता जाऊ साइन केले पण दाव होणार राव पहिले पटी कराव येता पक्षीचा सावला बाकी परतून सावला मुसळून जाता पण नका मारू सुल्ता हे होते पहिले ते वर्ष पहिले